थँक्यू गोल्डन चॅनल. काय झालंय? मला पुढच्या ह्याच्यासाठी चला आता चेंज करते. तयार झाली आहे मी. बघा ही साडी घातली आहे आणि ही आईची साडी आहे. तर आता चला बाहेर. आणि आई येणार नाही कारण तिच्या पायाचा त्रास असल्यामुळे. आई येणार तू? नाही बाई, चला लगेच येणार होता मी रिटर्न. हो लगेच वापस येणार आहे. आणि श्री ओरडतोय थांबा. थांबलोय रे. किती जायचं म्हणून किती वेळ झाला. शेवटी आता आम्ही बाहेर निघालोय. 5 वाजल्यापासून घाट चालू आहे. 5 पासून बल्बचा प्रकाश पडलाय का तुझा रिफ्लेक्ट व्हायला लागलाय? काही कळ नाही. मग तुमच्यावर पण तोच बल्ब आहे ना. माझाच रिफ्लेक्ट व्हायला लागला. तू गोरा दिसतोय. हो श्री ये ना. बर तर लगेच येणार होता मी. जास्त काय नाही, थोडीशी खरेदी उगी एक करायची म्हणून करायची. श्री थांब ना. तू यायचंय तिथं मस्ती करायला, गोंधळ घालायला. चला तर म्हणा आमच्यासोबत मज्जा करूया. आणि ही साडी 3 जोडी ठेवली आहे मी. आणि ही आईची साडी घातली. तसं तिच्याकडे छान कलेक्शन आहे. मोजकच आहे पण छान आहे तिच्याकडे कलेक्शन. चलो बघा किती ट्रॅफिक आहे. बापरे कसं जायचं एवढ्या याच्यात. राहू दे चला. सगळं पॅकच आहे. श्रीमान काय म्हणताय गर्दीविषयी? खूप ट्रॅफिक आहे. खूपच ट्रॅफिक आहे. आपल्याला ते बघा तिथे जायचंय. एवढी गर्दी. आलोय आम्ही इथे, परंतु प्रचंड गर्दी आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला दिसत असेल पार्किंग करायला सुद्धा जागा नाही. कसं करून श्रीमान सरकारांनी आमची महिना पार्क केली आहे. महिना म्हणजे आमची स्कूटी. तर आता बघूया आतमध्ये. चला थोडंसं घ्यायचंय पण एवढ्या गर्दीत आता कधी नंबर लागणार असं वाटायला लागलं. एवढी चालू म्हणून सगळ्याच जाऊ आपण. बघा इथे एंट्रीलाच म्हणजे आम्ही वरती जात होतो. खरेदी झाली. तर ह्या आपल्या सबस्क्रायबर आहेत. तुमचं नाव? अच्छा मस्त वाटलं मला पण. आणि त्यांनी लगेच ओळखलं मेन म्हणजे. आणि श्रीचे श्लोक त्यांना प्रचंड आवडतात. छान वाटतं. प्रचंड अशी गर्दी आहे. आज अक्षय तृतीया, त्यामुळे तुम्ही पाहू शकताय. आणि आपला नंबर आता कधी लागणार खरं मोठा म्हणजे प्रश्न आहे हा, की आता कधी नंबर येणार. कारण सगळी रांग आहे. प्रत्येक जण आज थोडं तरी गोल्ड खरेदी करत असतो. त्यामुळे बघा इकडे काय म्हणताय श्रीमान, कसं करायचं? थांबूया घरात का जाऊया? एवढं वेट करू शकते का? होय दाखवते मी. ओव्हरव्ह्यू दाखवते तुम्हाला. काय चाललंय तुझं? पाणी
ते बनवून देतात का? नाही आता त्याच्यावर काही गिफ्ट वगैरे काय नाही काय आज एकदम सांगा. आता आपण खरेदी केलेली आहे, जास्त काही नाही थोडीशीच केली आहे बिकॉज खूप सारी गर्दी आहे. मग आपण सेपरेट कुठल्या तरी दिवशी, पण आज तरी खूप जास्त गर्दी आहे, त्यामुळे मग इथं जास्त वेळ स्पेंड करण्यात काही पॉईंटच नाही आहे, कारण व्हरायटी पण तेवढी पाहायला मिळाली स्वतःसाठी. ते फील करायला काय घेतलंय काय नाही ते पाहण्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा, आणि घरी गेल्यानंतर मी दाखवेनच ऑब्व्हियसली तुम्हाला काय घेतलं ते. सो स्टे ट्यून. 1 ग्रॅम 590. 1 ग्राम फक्त ते 1 ग्राम मध्ये सुंदर आहे. पण ते कॅन्सल करता येईल. खूप सुंदर आहे तो. हे तुझं पाहिजे मध्ये साखळी. हे किती मध्ये बसणार? दाखव ना मला. डायमंड सेक्शन तर इथे तुम्ही पाहू शकताय, खूप सारे व्हेरिएशन आहेत आणि सगळ्या प्रकारचे डायमंड्स तुम्हाला या इथे बघायला मिळतील. सो आपण आता तिकडच्या बाजूला जाऊया. फॉलो या बाजूला नेकलेस आहेत गोल्डमध्ये. मला वाटतं टेम्पल ज्वेलरी असेल ती. टेम्पल पण आहे प्लस नेकलेस कव्हर केलं. इकडे मंगळसूत्राचे पेंडेंट आणि लॉंग मंगळसूत्र प्लस डायमंडमध्ये तिकडे आहे, आणि या बाजूला तुम्हाला दिसत असेल तर वरचे जे नेकलेस असतात ना ते आहेत. मग त्याच्यात टेम्पल ज्वेलरीमध्ये पण आहे. डिपार्टमेंटमध्ये आहात. हो रेव्हेन्यू डिपार्टमेंट असं ना. मला सबस्क्राईब लक्ष राहिलं कॉलेजला. म्हणजे या मॅडमचं मी टाइम बघत असते. छान आपले सबस्क्रायबर आहेत. याने केली ना आधी की नाही. किती आता जस्ट त्याला 5 years मला खूप आनंद वाटला, कारण मी कायम बघत असते ना सर्विस म्हणून कंटाळून ते नाले तर मी बघत असते, चेक करत असते तुमचे छान. तुम्ही ते गॅलरीमध्ये केलेलं पण म्हटली मला पण म्हटलं रिझल्ट असा आपण छान वाटलं. छान वाटते ना असं सर्विस. मी सर्विसला कोल्हापूरमध्ये आला. मी कोल्हापूरमध्येच आहे. हो पोलीस डिपार्टमेंट. हा पोलीस डिपार्टमेंटला. माझ्या मैत्रिणी बऱ्याच PSI. मी चंद्र बातच नाही करायचं नाही काय आम्ही पण करतो. काय झालं
ॲक्च्युली सगळ्यातला जॉईन झाल्यापासून 1 वर्ष सॅलरी झाली नाही माझी डिटॅच एकदम आल्यावर हे पण एक पेज देतात त्यांना पाहतमध्ये पण तुमचं ते छान आहे की तुम्ही गप्प बसणार नाही मी तर राहणार पर्यंत छान आहे खरंच छान आहे वाढलं आहे खूप चांगली तुम्हाला पुढच्या ह्याच्यासाठी तुम्ही सिल्वर चॅनेल पर्यंत जावा म्हणून आमची शुभेच्छा थँक्यू गोल्डन चॅनेल काय झालंय मला 1 मिनिट जरा मोबाईल बघ तिथं बस चंदगडमध्ये कसं असतं की तुम्ही टी व्ही यूज करत नाही मग ह्यामुळे ऑदर्स टी व्हीमध्ये कसं सिरियल असतं त्यामध्ये आपल्याला काय ना काही नॉलेज मिळत असतं आणि मस्त वाटतं नाव म्हणजे लगेच खूप छान वाटलं खरं आणखी माझी जी काय म्हणतात ऊर्जा ऊर्जा आहे ती आणखी जास्त बूस्ट झाली कारण अशी लोक भेटतात त्यावेळी खरंच आणखी हुरूप येतो आणि असं वाटतं की करायला पाहिजे आपला कॉन्टेंट आवडतोय लोकांना सो चलो मस्त वाटते पण आई घरी वाट पाहत असल्यामुळे आता चला घरी हाय ऍक्च्युली आज झालंय असं आम्ही गोल्ड घ्यायला आलो पण इथले 4 सबस्क्रायबर आपले इथेच भेटले आणखी काही भेटले ते काय सांगतात स्नेहल पाटील तर त्या डेली ब्लॉग आणि श्रीमुळे बरेच जण लगेच मला म्हणतात की श्रीची मम्मी भारी वाटतं मला त्यामुळे आपल्याला ओळखलं जाते मोठी गोष्ट हे आहे आपलं पिंडा गाडीचे आणि मस्त वाटतं खूप छान पर्सनॅलिटी आहे स्टाफ पण खूप कोऑपरेटिव्ह आहे असं म्हणतात ना जशी माणसं वर जातात तशी ती म्हणजे त्यांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यांच्या पाय जमिनीवर असतात ते खूप मोठी गोष्ट आहे आणि खरंच आज सोन्याच्या दुकानात येऊन पुन्हा एकदा मी तेच म्हणेन की सोन्यासारखी माणसं चला आता घरी खूप भारी वाटले माहिती का तिथं मला माहित नाही तुम्हाला माझा आवाज येत होता की नाही खूप गर्दी होती पण इतकं भारी वाटले ना मला आज खरेदीपेक्षा म्हणजे काही सबस्क्रायबर भेटले ना त्याचा आनंद खूप मोठा झाला स्टार्ट पासून एंड पर्यंत जात होतो तेव्हापासून वापस येत होतो ना तिथपर्यंत सबस्क्रायबर भेटले आणि त्यांनी स्वतःहून आपल्याला ओळख दिली किंवा तुम्ही वर्षा चौधरी का हा श्री अरे बापरे श्री दिसला थांबा एक फोटो घेऊ द्या हे फिलिंग खूप भारी होतं सो मस्त झाली आजची खरेदी जास्त होण्यापेक्षा छोटीशीच खरेदी आहे पण आत्ताचा हा जो वेळ आणि आजचा दिवस आहे तो खरंच अक्षय तृतीयेचा मेमोरेबल आहे आमच्यासाठी काय म्हणतो श्री आहे ना ह्याच्यात काय घेतलंय ती घरी गेली की तुम्हाला दाखवतो त्यासाठी तोपर्यंत चला आता घरी आणि पुढचा ब्लॉग घरी गेल्यानंतर कंटिन्यू करूया सो आलोय घरी श्रीमंत सरकार काय म्हणतात कसा होता एक्सपिरियन्स खूप गर्दी होती पण आनंद याचा वाटला की बाबा वर्षाच्या निमित्तानं आपल्याला ओळखतात कुणीतरी बाहेर आणि जवळपास त्या अर्धा तासा कालावधीमध्ये आम्हाला बरेच व्ह्यूअर्स तिथं डेली आपले ब्लॉग बघतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना की ते म्हणतात की बाबा एवढं आम्ही गव्हर्नमेंट सर्वेंट होते वगैरे आणि ती मी जेवढे थकते आणि थकल्यानंतर तुमचे संध्याकाळी आल्यानंतर जेव्हा ब्लॉग बघते तेव्हा खूप फ्रेश वाटतं याच्यामुळं एक काहीतरी बाबा अधिकारी लोक आपल्याला पाहतात आणि त्यांना सॅटिस्फॅक्शन वाटतं माझं स्वप्न होतं मी एक अधिकारी व्हावी आणि ते कुठतरी बरं वाटतं की चला काहीतरी पॉझिटिव्ह आपण आपला जो इनिशिएटिव्ह आहे तो काहीतरी पॉझिटिव्ह आहे आणि लोकांना ते आवडते त्यामुळं ती जाम खुश झाली कारण खूप सारे ओळखायला लागले कारण एका शॉपमध्ये तुम्हाला जर एवढे व्ह्यूअर्स भेटतील तर मग
आहे ना. वेगळं समाधान आहे आणि सगळे खुश होते. आणि मी पण कसं आहे, पाय दुखतोय आणि एवढी ट्रॅफिक होती, खूप थकलेलो होतो, पण त्यांच्याशी भेटल्यानंतर बरं वाटलं. मग सगळा थकवा निघून गेला आहे ना. आणि यांच्या पायाचा त्रास आहे म्हणून मी जास्त त्रास शक्यतो द्यायचा नाही असं ठरवून मला शक्य होतंय तसंच एकटी व्लॉग करायचं बघतीये. पण काही वेळा बघा पर्याय नसतो की म्हणजे तिथं ऑप्शनच नाही की आता बाहेर जायचंय, तर मग अशा वेळी इसेन्शियल असेल तिथं त्यांचा कम्फर्ट झोन बघूनच आम्ही जे काही करायचं ते करतो. अदरवाईज आणि स्त्रीला पण खूप ओळखतात. हो. चला मी आवरते आता. चला तर मग मी म्हटलं होतं की दाखवते तुम्हाला या व्लॉग मध्ये मी काय आणले ते, पण झालंय असं की मला आणखी स्वयंपाक करायचा आणि आता वाजतायत जवळपास, तिथं आमचा खूप वेळ गेला, 9:30 झाले होते. आणि आई एकटी होती म्हणून तिला मी करू नको काय म्हणून 3 वेळा वापस येऊन सांगितलं होतं की काहीही बनवू नको, कारण कसं बघा एकटी आहे आणि गॅस वगैरे जर काय झालं केलं तर मग ते त्यामुळे तिला म्हणलं होतं काय बनवायचं नाही, मी आल्यास करते. मग आता मला स्वयंपाक करावा लागतोय, त्यामुळे आता मी दाखवत नाही. उद्याच्या व्लॉगमध्ये मी दाखवेन की काय आणलंय काय नाही ते. सो त्यासाठी दिलगिरी. तर काल आम्ही गेलो होतो PNG मध्ये आणि काहीतरी अक्षय तृतीयेला आपण एक आपल्या समाजामध्ये हे आहे की बाबा काहीतरी खरेदी केली पाहिजे गोल्डची. थोडी एक गुंज का असं आपण खरेदी करावं असं एक आपल्याकडे श्रद्धा आहे. त्यामुळं आम्ही पण गेलो होतो. आणि तर तुम्हाला उत्सुकता असेल सर्वांना की बाबा नेमकं काय घेतलंय वर्षाने, बाबा गेले खरेदीला. तर छोटंसं काहीतरी घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी आता ओपन करून दाखवतो. आणि माझ्या मनामध्ये जे काही गिफ्ट द्यायचं आहे ते आहे ना, तर ते नेक्स्ट म्हणजे येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की त्यासाठी मी काय गिफ्ट घेणार आहे. आणि तात्पुरतं आता तुम्हाला दाखवतो की आम्ही काल काय खरेदी केली. कारण खूप गर्दी होती हो, तिथं, गर्दी जास्त खूप वेळ होती. थांबणं, पण आई घरी होती आणि भीतीही हो. होती की ती गॅसकडे जाणार काय तर बनवेल वगैरे, त्यामुळे आम्ही त्यामुळे घाई आमचं अर्ध केली. लक्ष इकडं तिकडं आणि त्याच्यात वर्षाला चॉईस लवकर होणार चला नाही. मग. मला चांगलं माहित होतं कारण तिचं सारखं वाटत होतं की तिला मी हे घेऊ का ते घेऊ. तर हे बघा, तर हे खरेदी केल्या त्याच्यात काय ते तुम्हाला दाखवतो मी. मला माहितीये सगळ्यांना वाटणार लय भारी आहे काय तर लय भारी आहे. तर ही आहे आपली कालची खरेदी आणि हा अर्धा ग्रामचा आहे. तर म्हटलं चला आपल्याला काही ना काही घ्यायचं होतं आणि वेळ पण नव्हता स्वतःसाठी, आणि मस्तपैकी हे गाठून पण घेतले. तर आता हे उद्या परवा यानंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला घालून दाखवेनच मी. सो चलो. कसं वाटलंय तुम्हाला? दुसऱ्याने घ्यायचं होतं जुळून येते रेशीम गाठी, ज्यांनी ज्यांनी सिरियल पाहिलेली आहे त्याच्यात मेघनाच्या गळ्यामध्ये हा दागिना पहिल्यांदा इंट्रोड्यूस झालेला. सो तेव्हापासून घ्यायचा होता, एकदा घेतला होता इन बिटवीन मी, पण आणि मला ते शक्य खरंच खूप झालं. आवडलं कारण हे बजेट फ्रेंडली आहे. कारण हे जास्त मौल्यवान आहे, अतिशय कमी किमतीमध्ये. होय, आता पण आहे, ट्रेंड आहे त्याचा. होय. असं आहे ना, तर मी वर्षाला एकदा घेत जाईन, काय टेन्शन. तुम्ही अक्षय तृतीयेला कोणता दागिना घेतला ते सांगा. तसं तर आमची पहिलीच वेळ आहे, आम्ही कधीच घेतलं नाही याच्या अगोदर. अक्षय तृतीयेला कधीच खरेदी केली नाही, पण म्हटलं यावेळेस करून बघू आपण काय कसं म्हणजे काय एक्सपिरियन्स येतोय ते अनुभवायचं होतं त्यासाठी. तर दॅट्स इट. तर आता यावरती आता हा ब्लॉग इथं आपण थांबूया आणि भेटूया उद्याच नवीन एका ब्लॉग मजेशीर ब्लॉग सोबत. या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.